नमस्कार, मी रोहिणी। आलू पराठा हा बऱ्याच पद्धतींनी बनवला जातो, पण आज आम्ही तुम्हाला आलू पराठा बनवण्याची अगदी सोपी अशी रेसिपी सांगणार आहे, जी माझ्या सासूबाई नेहमीच बनवतात। मला माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये त्यांची खूप मदत होते। आजचा आलू पराठाही त्यांनीच बनवला आहे। आलू पराठा बनवण्याची रिक्वेस्ट वाव टेक्निकल व्हिडिओ चॅनलचे प्रसाद पांचाळ यांनी केली होती, तर आजचा पराठा हेही त्यांच्या रिक्वेस्टनुसारच आम्ही बनवत आहे। तर चला तर पाहूया आजचा पदार्थ आलू पराठा। सर्वप्रथम 3-4 मोठे बटाटे उकडण्यासाठी ठेवावे। मग एका परातीत साधारण 3-4 वाटे गव्हाचे पीठ घेऊन त्यात 1 चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित मळून घ्यावे। हे पीठ अशा प्रकारे मळायचे आहे की जास्त मऊही व्हायला नको आणि खूप जाडही व्हायला नको। उकडलेल्या बटाट्याची साल काढून ते थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवून आणि एका बाजूला थोडीशी कोथिंबीर, 3 मिरची आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि एका कढाईमध्ये याला हलकेच फोडणी देऊ। यामध्ये आपण चवीनुसार 1 चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेऊ। आता हे थंड झालेले बटाटे छान स्मॅश करून घेऊ आणि हे स्मॅश करताना यामध्ये गाठी राहणार नाही याची काळजी घेऊ। कढईमध्ये स्मॅश केलेले बटाटे टाकून हे पुन्हा नीट एकत्र करू। आता आपलं पीठ आणि स्टफिंग दोघं तयार आहेत। चला तर मग पराठे बनवायला सुरुवात करू। सुरुवातीला तवा गॅसवर ठेवून गरम होऊ देऊ। पोळपाटावर थोडं तेल टाकून त्यावर 2 छोट्याशा लाट्या बनवून या लाट्यांमध्ये आपण स्टफिंग भरू। लाटण्याने हा पराठा जास्त पातळ होऊ न देता लाटून घेऊ। याला पोळ्या लाटण्याचीच पद्धत आहे। आता हा पराठा पोळीप्रमाणेच दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे आणि भाजून झाल्यावर यावर आपण बटर किंवा तूपही लावू शकतो। अशा प्रकारे आपला आलू पराठा खाण्यासाठी तयार आहे। हा तुम्ही दही किंवा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकतात। आणि तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक यू।